सिंधुदुर्ग जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था सिंधुदुर्ग पंचवार्षिक निवडणूक 2023-24 ते 2028-29 परिवर्तन सहकार पॅनलचे सिंधुदुर्ग जिल्हा कार्यक्षेत्रचे जिल्हा सर्वसाधारण क्षेत्राचे अधिकृत पुरुष उमेदवार श्री अरविंद पाळेकर यांना नारळ या निशाणीवर बाणफुलीचा शिक्का मारून प्रचंड बहुमतांनी विजयी करा, कारण आमचा ध्यास परिवर्तनाचा, मालक सभासदांच्या हिताचा। मतदान रविवार दिनांक 14 मे 2023 रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत। नमस्कार मतदार बंधू भगिनींनो, मी अरविंद यशवंत पाळेकर, शाळा वाडा मुळबांध, तालुका देवगड येथे कार्यरत आहे। सिंधुदुर्ग जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेची निवडणूक होत आहे। मी परिवर्तन सहकार पॅनलच्या माध्यमातून जिल्हा सर्वसाधारण उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे। तरी आपण सर्वांनी भरघोस मताने निवडून द्यावे असे तुम्हाला आवाहन करत आहे। परिवर्तन सहकार पॅनलचा वचननामा आणि या वचननाम्यातील सर्व आश्वासने पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि म्हणून सर्वांनी मला आणि माझ्या परिवर्तन पॅनलच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावे। धन्यवाद। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।